झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे प्रणेते सुभाष पाळेकर यांना भारत सरकारनं पद्मश्री जाहीर करून इतिहासात पहिल्यांदाच शेतकऱ्यांचा गौरव केला. पाळेकरांच्या तंत्रानं आज देशातले 60 लाखांपेक्षा जास्त शेतकरी आनंदानं आणि नफ्याची शेती करत विषमुक्त अन्न निर्मिती करतात. सध्या सुभाष पाळेकर यांचं आंध्र प्रदेश सरकारच्या वतीनं 6000 शेतकऱ्यांना प्रशिक्षण शिबिर चालू आहे. साम टीव्हीनं तिथं जाऊन पाळेकरांची पद्मश्री जाहीर झाल्यानंतरची पहिली मुलाखत आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेतली आहे. आमचे प्रतिनिधी सुनील जोशी आणि नागेश राहेरकर यांनी पाळेकरांशी साधलेला संवाद जाणून घेऊयात थेट काकीनाडा आंध्र प्रदेशातून. आंध्र प्रदेशातील काकीनाडा इथं नैसर्गिक शेतीचे प्रणेते किंवा अभ्यासक सुभाष पाळेकर यांचं शिबिर होत आहे. या शिबिराला जवळपास 6000 शेतकरी 13 जिल्ह्यातून आलेले आहेत. सर, साम टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. नैसर्गिक प्रशिक्षण नैसर्गिक शेतीचं शिबिर इथं होत आहे. जवळपास 6000 शेतकरी इथं आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात इथले स्टेट गव्हर्नमेंट सुद्धा याला सहकार्य करत आहे. या शिबिराबद्दल माहिती सांगा. इथे आंध्र प्रदेश सरकारने निर्णय घेतला की आता रासायनिक शेती काही कामाची नाही आहे, सेंद्रिय शेतीसुद्धा उत्पादन देत नाही आहे आणि खूप काही प्रश्न निर्माण केलेले आहे आणि म्हणून आंध्र प्रदेश सरकार हे शोधत होतं आणि ते आधीपासूनच आमचं इथं काम चालू असल्यामुळं त्यांनी निर्णय घेतला की आता झिरो बजेट शेतीशिवाय काही उपाय नाही आहे आणि मग त्यांनी निर्णय घेतला की आता आपण मोठं एक शिबिर घेऊया. मग त्यांनी दिल्लीवरून एक विजय कुमारजी मोठे अधिकारी आहे, जॉईंट सेक्रेटरी इन रुरल डेव्हलपमेंट मिनिस्ट्री, त्यांना त्यांनी स्पेशल अपॉइंटमेंट दिली, स्पेशल चीफ सेक्रेटरी फॉर ॲग्रिकल्चर. आणि मग त्यांनी हे आयोजन केलं. इथे जवळपास 6000 शेतकरी आहे, त्यामध्ये 2000 महिला आहेत, 700 कृषी अधिकारी आहे संपूर्ण राज्यातून आलेले आणि तिथे 8 दिवस माझं आता हे शिबिर चालू आहे आणि सकाळी 9 चालू होतं, रात्री 8 संपतं. सगळ्यांची निवासाची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. म्हणजे 7000 लोकांसाठी एक नवीन नगरी वसवलेली आहे, त्याला कोट्यवधी रुपये खर्च केलेले आहे. आणि सौभाग्यानं परवाला युरोपमधून मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू हैदराबादला आले, त्याला कळलं की मला पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे आणि म्हणून ते सरळ आपल्या मंत्रिमंडळाला घेऊन इथं शिबिरामध्ये आले परवाला आणि 4 इथं त्यांनी घालवले आणि ओपन म्हणजे माझा सत्कार केला आपल्या पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल. आणि मग ऑडियन्सला म्हणजे लोकांना सांगितलं इथल्या शेतकऱ्यांना की आणि मला विनंती केली चंद्रबाबू नायडूंनी की आंध्र प्रदेश तुम्ही दत्तक घ्या. मी एक्साइटेड झालो, दत्तक म्हणजे काय, आता मी एकटा कसा कसा आवडणार. ते म्हणाले, सर आमची खूप इच्छा आहे की आंध्र प्रदेश सगळं तुम्ही सांभाळावं. माझी अशी इच्छा आहे, मुख्यमंत्री म्हणाले की संपूर्ण आंध्र प्रदेश हा झिरो बजेट नैसर्गिक शेतीमध्ये कन्वर्ट व्हावा, आम्हाला रासायनिक नको, आम्हाला सेंद्रिय नको, आम्हाला फक्त नैसर्गिक शेती पाहिजे. तुम्ही का सांगा, मी कोट्यवधी रुपये खर्च करायला तयार आहे. मी म्हटलं मी एक पैसा कोणाचा घेत नाही, मला कोणाकडून काही नको, तुमच्याकडून सुद्धा काही नको, फक्त आम्ही जे अंमलात योजना आखू त्या तंतोतंत अंमलात आणल्या पाहिजे. ते म्हणजे बिलकुल सगळी यंत्रणा आम्ही उभी करू. म्हणजे हे भारताच्या इतिहासातलं पहिली वेळ आहे की एक राज्याचा मुख्यमंत्री स्वतः निर्णय घेतो आणि संपूर्ण राज्य झिरो बजेट नैसर्गिक शेतीमध्ये आणण्याचा संकल्प करतो. हे भारतातलं एक पहिलं उदाहरण आहे आणि म्हणून मला खूप आनंद झाला. वास्तविक बसवश्री पुरस्कार मिळाल्याने मी स्वतः गौरवान्वित झालो नाही, मी त्याचं विशेष महत्त्वही मला वाटलं नाही, कारण पुरस्कारासाठी आम्ही काही लढत नाही, पुरस्कारासाठी आम्ही काही कोणतं काम करत नाही. परंतु पुरस्कारामुळं एक मान्यता मिळते, शासकीय मान्यतासोबतच लोकांची मान्यता मिळते, लोक विचार करायला प्रवृत्त होतात. ज्या अर्थी हा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे याचा अर्थ यांच्या तंत्रामध्ये नक्कीच काहीतरी असलं पाहिजे आणि मग जो विरोधक आहेत किंवा काठावर बसलेले आहे ते विचार करायला प्रवृत्त होतात आणि ही मुवमेंट नक्कीच वाढते. हे मला मागे दिसून आलेलं आहे. मला बसवश्री पुरस्कार मिळाला होता याच्या आधी दक्षिण भारतातून, तो याच्या आधी दलाई लामाला मिळाला होता, नेल्सन मंडेलाला मिळाला होता आणि त्या पुरस्कार मिळाल्यामुळं दक्षिण भारतामध्ये प्रसारमाध्यमांनी प्रचंड त्याचा प्रसार केला आणि ते वेगानं तिथं हे तंत्र फैललं. तसंच हे पुरस्कार मिळाल्यामुळं कदाचित इकडेसुद्धा असं घडेल अशी शक्यता आपण वर्तवू शकतो, नक्की मला माहीत नाही. पण एक नक्की खरं की काहीतरी घडत आहे आणि ते सक
सजातीय घडत आहे, सकारात्मक घडत आहेत. महाराष्ट्रात तर 10-15 शेतकऱ्यांचंच मी शिबिर घेतलेलं आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात 6-6 हजार शेतकरी येत आहेत. तुम्हाला पद्मश्री पुरस्कारही मिळाला आहे. त्याच्यासोबत आंध्र प्रदेश सरकारनं एक स्टेट पॉलिसी म्हणून नॅशनल फार्मिंगला अडॉप्ट करायचं ठरवलं आहे. आता ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असताना तुम्हाला कसं वाटते? नाही, मला हे बघा काय असतं की काही निश्चित वेळ आली म्हणजेच घटना घडतात. आतापर्यंत रासायनिक शेतीनं कदाचित योगदान दिलं असेल, मग सेंद्रिय शेती आली असेल, लोकांना जरी तोट्यात आला तरी त्यांनी जास्त गंभीरपणे विचार केला नाही. परंतु आता ग्लोबल वॉर्मिंगमुळं आणि जो वातावरणामध्ये बदल होत आहे त्याच्यामुळं प्रचंड असा इम्पॅक्ट आता शेतीवर होतो आहे, मानवी जीवनावर होतो आहे आणि पर्यावरण होत आहे. आणि म्हणून प्रत्येकजण आता बाध्य होतो आहे की नाही आता आपल्याला सोल्युशन पाहिजे. आणि जेव्हा त्यांना कळलं की झिरो बजेट नैसर्गिक शेती हे प्रदूषणसुद्धा कमी करते, हे प्रदूषण करतच नाही. ग्लोबल वॉर्मिंग निर्माण होण्याला जे 5 ग्रीन हाऊस गॅसेस कारण आहे त्याचं हे सुजन होतच नाही आहे. म्हणजे झिरो बजेट नैसर्गिक शेती जर ग्लोबल वॉर्मिंगला घटवणार असेल किंवा कमी करणार असेल, बंद करणार असेल, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही. आणि त्यांना असं दिसलं की वातावरणामध्ये बदलामुळं नैसर्गिक आपत्तीमध्ये जी प्रचंड वाढ झाली, म्हणजे दुष्काळ आहे, खूप प्रचंड पाऊस आहे, सायक्लोन आहे म्हणजे चक्रवाक आहे, वादळ आहे, चक्रीवादळ आहे, याच्यामध्ये रासायनिकवाले पिकं नष्ट झाले, सेंद्रियवाले पिकं नष्ट झाले, फक्त झिरो बजेटचे पिकं जागे राहिले, चांगले राहिले, टिकून राहिले. आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की नक्कीच काहीतरी या तंत्रामध्ये आहे की नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण टिकून राहतो. आणि त्यांना असंही कळलं की जेवढ्या काही लाखो आत्महत्या झालेल्या आहे त्यामध्ये झिरो बजेट नैसर्गिक शेती करणारा नाही आहे. आणि हे सिद्ध झालं की ती वेळच येत नाही आणि म्हणून त्यांनी असा निर्णय घेतला असावा की याच्याशिवाय आता पर्याय नाही आहे. बसवश्री पुरस्कार मिळणं मला मिळाला म्हणून मी त्याचं स्वागत अजिबात करणार नाही. परंतु इतिहासामध्ये पहिल्यांदा एका शेतकऱ्याला पुरस्कार मिळाला म्हणून मला त्याचा आनंद आहे. कारण शेतकऱ्याची आतापर्यंत अवहेलना झालेली आहे, तो बहिष्कृत आहे, त्याला अडाणी म्हणून समजण्यात येतं, त्याला कोणी सन्मान देत नाही, असा हा शेतकरी घटक आहे. तो आपसातसुद्धा फुटलेला आहे, अनेक संघटनामध्ये विभागला गेलेला आहे, त्याचा एक आवाज होत नाही. आणि म्हणून तो बहिष्कृत शेतकरी समाज जर शासनाने पहिल्यांदा असा निर्णय घेते आहेत, पद्मश्री पुरस्कार देऊन माझा तो गौरव नाही आहे, या कोट्यवधी शेतकऱ्यांचा गौरव आहे. आणि म्हणून त्याचा मला आनंद आहे. मी नक्कीच मोदीजी जे पंतप्रधान आहेत आणि राजनाथ सिंग गृहमंत्रीजी यांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी फार मोठा चांगला निर्णय शेतकऱ्यांच्या अभिमानासाठी आणि हितार्थ घेतलेला आहे. मला माहीतच नव्हतं अजिबात, मला आश्चर्य वाटलं. मला जेव्हा ही पहिली न्यूज कळली तेव्हा मी चकित झालो. म्हटलं शेतकऱ्याला, मी एक अडाणी शेतकरी, अंगुठे बहादूर शेतकरी, आणि माझं काही असं मोठं राजकीय बॅकग्राऊंड नाही आहे, आणखी आम्ही कोणा राजकीय पक्षाशी जोडलेलं नाही आहे, तरीही मला हा सन्मान मिळाला. आम्ही मागणी केलेली नाही सरकारकडे, तरी सन्मान मिळाला. म्हणजे याचा अर्थ असा की हे सिद्ध झालं की तुम्ही जर तुमच्या विचारावर ठाम असले आणि ते विचार सत्य अहिंसेवर आधारित असले आणि त्याचे परिणाम देणारे तुम्ही मॉडेल उभे केले तर कितीही मोठ्या भिंती असल्या आपोआप गळून पडतात आणि तुमचा सन्मान नक्कीच होतो. हा संदेश यातून नक्कीच मिळाला असं मला वाटतं. आणि म्हणून पुन्हाच भारत सरकारचे मी आभार मानतो. सिक्कीममध्ये एक मोठं एक अधिवेशन झालं, राष्ट्रीय अधिवेशन. तिथे सगळ्या राज्याचे कृषीमंत्री होते, पंतप्रधान स्वतः होते आणि सगळे सर्वोच्च अधिकारी होते, संपूर्ण भारतातून आले होते. मला निमंत्रण आलं होतं, म्हणजे हिमाचल प्रदेशचे राज्यपाल आचार्य जी हे स्वतः नैसर्गिक शेती करतात, 70 एकर त्यांची. आणि त्यांनी मग हे सगळं समजावून सांगितलं केंद्रामध्ये की कुठे भटकता तुम्ही, म्हणजे आपण रासायनिककडे गेलो, सेंद्रियकडे गेलो, सेंद्रिय रासायनिकपेक्षा भयानक आहे, विषारी आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे, राज्यपालजी सांगितलं. आणि मग हे आपण का स्वीकारू नये? मग मोदीजींना वाटलं का नाही बेटा हे आपण स्वीकारलं पाहिजे किंवा याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि मग मला माझ्या मला संपर्क करण्यात आला की सर तुम्ही आलं पाहिजे, पण माझे तिकीटमध्ये सगळं झालं होतं परंतु माझ्या तब्येतीमुळे मी जाऊ शकलो नाही. आणि मला असं कळलं त्यांच्या PM ऑफिसमधून की तिथे झिरो बजेटची चर्चा झालेली आहे आणि TV वर मी ऐकलेलं आहे की तिथे त्या चर्चेतून जाहीरपणे
पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं की आता आपल्याला झिरो बजेट नैसर्गिक शेती हा शब्द नाही वापरला, याचा नक्कीच विचार करावा लागेल. याचा अर्थ असा की केंद्रामध्ये सुद्धा आता काही सैद्धांतिक बदल होत आहे आणि नीतिगत बदल होत आहे असं दिसून येतं. पण भविष्यात मला माहीत नाही कितपत ते आपलं सहकार्य मागतात हे मला माहीत नाही. आम्हाला केंद्र सरकारकडून एक पैसाही नको आहे. आमच्या सेवा निःशुल्क द्यायला आम्ही तयार आहे, पण आम्ही त्यांच्याकडे जाणार नाही. ते जर आमच्याकडे आले, त्यांनी मागणी केली, तर आम्ही नक्कीच निःशुल्क सेवा देऊ. फार फार धन्यवाद. साम टी व्हीचं फार मोठं योगदान आहे. साम टी व्हीमुळे घराघरामध्ये हे तंत्र पोहोचलेलं आहे झिरो बजेट नैसर्गिकचं. धन्यवाद. तर हे होते पद्मश्री पुरस्कार विजेते सुभाष पाळेकर. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आंध्र प्रदेश सरकारनं स्टेट पॉलिसी म्हणून हा नैसर्गिक शेतीचा प्रसार आणि प्रचार करण्याचं ठरवलं आहे. तसं भविष्यात केंद्र सरकारही असं नैसर्गिक शेतीचा पुरस्कार करून प्रचार आणि प्रसार करेल असं संकेतही त्यांनी दिलेलं आहे. सुनील जोशी, साम टी व्ही, काकीनाडा.